विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच रिक्वेस्ट करतोय तुम्हाला मी की छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा। माझी काही स्वप्न आहेत, माझ्या काही इच्छा आहेत, त्या मला तुमच्याशी बोलून शेअर करायच्या आहेत। बघा, हजारो मुलं आपल्या चॅनलशी जोडलेली आहेत, लाखो मुलं यूट्यूबचा फायदा घेत आहेत MHT-CET साठी। मग दिनेश सर असतील, फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर असतील, सोविन सर असतील, खूप नाव आहेत, आजी लेक्चर्स आहेत, निशांत सर आहेत, लाखो मुलं फायदा घेत आहेत। आता माझं शिकवणं पण तुम्हाला आवडतं बऱ्याच मुलांना, पूर्ण महाराष्ट्रातून मुलं फॉलोअर आहेत आपले, बरोबर आहे। मग तुम्हाला असं वाटत असेल सरांच्या इथल्या मुलांचं तर किती बेनिफिट आहे ना? हो आहे, दिवसभर मी त्यांना वेळ देतो, त्यांचा कॉन्फिडन्स नेहमी वाढवण्याचा प्रयत्न करतो, नेहमी मी स्वतःत पण बदल करण्याचा प्रयत्न करतो, ओके। पण वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या 10वीच्या बॅचमध्ये 3 बॅचमध्ये, म्हणजे कशी 3 बॅचेस, एक सेमी इंग्लिशची बॅच असते, एक कॉन्व्हेंटच्या मुलांची असते आणि एक मराठी मीडियमची बॅच असते। मराठी मीडियमची कमी मुलं आहेत पण असतात बॅच। मग 3 बॅचमध्ये मिळून 101 मुलं माझ्याकडे असतात, त्यातले हार्डली 1 नाही तर 2 मुलं माझ्याकडे 11th स्टँडर्डला येतात। वस्तुस्थिती आहे, दरवर्षी बघतो मी तेच। कुठं जात आहेत ही मुलं? आता बघा, या वर्षीच्या बॅचचं उदाहरण घेऊया, ओके। तर नाही म्हटलं तरी माझ्या क्लासमध्ये 10 ते 20 मुलं तर असे असतील, नाही जास्तच असतील यावर्षी, कारण मार्क्स दिलेत म्हणूया आपण, अबो 95% मार्क आहेत, 97, 98% मार्क आहेत 10वीला, ओके। हे पालक जेव्हा मला विचारतात की सर तुम्ही JEE घेणार आहे का, मी सांगण्याचा प्रयत्न करतो की JEE तुमच्या मुलाला नाही होणार, कारण 8, 9, 10 तर फक्त तेवढंच केलंय, फाउंडेशनला त्याला वेळ देताच आलं नाही, कारण शाळाच आमच्या साताऱ्यात सकाळी 8 ते रात्री 8 असतात आणि शाळेमध्ये 30 घोकंपट्टी करून घेतली जाते। पॅटर्न तोच की बोर्डला चांगले मार्क पडले पाहिजेत, तो मुलगा फाउंडेशनचं काय करू शकत नाही। मुद्दा असा होतोय, मग ही मुलं लाखो रुपये कुठं ना कुठेतरी फी भरतायत आणि 2 वर्षानंतर ते फिरून माझ्याकडे येत आहेत, मान्य करतायत की सर चूक झाली। कुठंतरी हा पॅटर्न ब्रेक व्हायला हवा होता, होत नव्हता, ठीक आहे। बर, लाखो रुपये भरून पण काय रिझल्ट लागतोय का? नाही लागत। तुम्हाला पण बऱ्याच मुलांना तो अनुभव आला असेल। अकॅडमीज मध्ये जे एक्स्ट्रा टॅलेंटेड, एक्स्ट्राऑर्डनरी मुलं असतात ना, त्यांच्यावरच फोकस केला जातो। सरळ म्हणलं जातं की ह्यांचाच रिझल्ट लागणार आहे, तुम्ही रिझल्टचे लायकच नाहीये, कॉन्फिडन्स पूर्ण डाऊन केला जातो। गेल्या 3-4 दिवसात एवढी मुलं मला जॉईन झालेत की ज्यांना 10वीला अबव 95% मार्क आहेत, जे एक्स्ट्राऑर्डनरी आहेत, पण कॉन्फिडन्स डाऊन झाला होता, अशी मुलं। हे टाळायचं होतं। आता माझ्या क्लासमध्ये एक माझ्या मित्राचाच मुलगा आहे म्हणून आपण, सिद्धेश, अतिशय ब्रिलियंट, त्याला पण JEE करायचं होतं बरं का, पण तो आहे ब्रिलियंट, आहेच। मी JEEचं घेत नाही, मला MHT-CET वर फोकस असतो। मग आम्हाला इश्यू होत होता, मग आम्ही काय केलं की ऑनलाईन, फिजिक्सवाला सर सगळ्यांचेच फेवरेट आहेत, ऑनलाईन त्यांची कुठली ती नाव आहेत बरं का, अर्जुना बॅच किंवा कोणत्या बॅचेस, ती त्यानं जॉईन केली होती। फक्त 4000 फी, फक्त 4000 JEE, ते पण क्वालिटी। तरी देखील तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन ऑफलाईन इश्यू होतो, असतोच, लक्षात घ्या। आणि काल मला सिद्धेशकडून आनंदाची बातमी कळाली की सरांनी, म्हणजे अलक पांडे सरांनी पाठशाळा ही कन्सेप्ट सुरू केली आणि पुण्यात त्यांनी ब्रांच सुरू केलेली आहे। सिद्धेश कालच पुण्यात गेला, ओके, ऍडमिशन तिथं घेतलं, ही फी हजारात आहे, लाखो मध्ये नाही आहे। मग आता मुद्दा असा आहे, ठीक आहे, बघा की JEE NEET साठी चला ठीक आहे, अलक पांडे सर आहेत, 10 ब्रांचेस त्यांनी सुरू केलेत, त्यांनी हजारो ब्रांचेस सुरू कराव्यात अशी माझी इच्छा आहे। हा, ती कुठेतरी ती चेन ब्रेक करायची आहे। मी तुम्हाला सांगू का, सगळ्यांनी कोटा फॅक्टरीमध्ये बघितलंय, एकाच क्लासमध्ये लाख मुलं आहेत कोटामध्ये, ओके। माहेश्वरी क्लासेस म्हणजे कुठला क्लास हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये, ओके। ऑब्व्हियसली IIT-लाच तेवढ्या जागा नाही आहेत, मग त्या क्लासनं जेवढ्या IIT-ला जागा आहेत तेवढे स्टुडंट घेतले पाहिजेत, बरोबर आहे। त्या सगळ्या स्टुडंटकडे एफर्ट्स करून घेतले पाहिजेत, जेणेकरून तुमचं ऍडमिशन होईल। उलट तिथं काय सांगितलं जातंय की तुमची कॉम्पिटिशन तुमच्या शेजारच्या मुलाबरोबर आहे, करा कॉम्पिटिशन, नाही, तसं नाही आहे। तुम्ही ऑलरेडी एवढे ऍडमिशन्स घेतायत की तुम्ही ऑलरेडी रिजेक्ट करतायच मुलांना, की तिथं सांगताय की तुमचं होणारच नाहीये म्हणून। मग हे बदलणार आहे, ओके। सांगून झालं माझं महत्वाचा तर मेन मुद्दा। तुमच्यापैकी बऱ्याच मुलांना असं वाटणार आहे की सर JEE आणि NEET साठी आहेत अलक पांडे सर, JEE NEET साठी अलक पांडे सर आहेत, मग MHT-CET साठी तुम्ही सुरू करा। हा माझं स्वप्न आहे ते, पण मी नाही सुरू करणार, मी सुरू करणार नाहीये ब्रांचेस। मग कोण करणार आहे हेच आता बोलायचं मला तुमच्याशी। मी आनंदाने सांगतोय तुम्हाला की रोहन साखरे
आपला सबस्क्रायबर, तो गेले 3-4 दिवस साताऱ्यात आहे, त्यांच्या रिलेटिव्हकडे येऊन राहिलाय, तो दिवसभर माझ्याकडे येतोय, मी त्याला तयार करणार आहे. ऋषिकेश जगदाळे सर तयार झालेले आहेत, ठीक आहे, एकदम छान ते मॅथ्स घेतात. ओके, मला माझी टीम तयार करायची आणि माझ्या टीमचा पार्ट असणार आहे तुम्ही. मी जो तुम्हाला आता 2 मिनिटाचा गायडन्स देणार आहे ना, तो माझं स्वप्न पूर्ण करू शकतो. छोटंसं एनक्रिक उदाहरण देतो. मॅडम ऋषिकेश शिवडावकर, आडनाव थोडंसं वेगळं आहे त्याचं. हा एक स्टुडंट ना 11-12 स्टँडर्डला होता. बघा, लास्ट वीकमध्ये तो माझ्याकडे आला आणि तो म्हणला, आणि त्याच्या बापांची रिक्षा आहे, आणि रिक्षा हा असा बिझनेस आहे की कोविडमुळे त्याला जास्त फटका बसला या बिझनेसला. शाळा सुरू नाही आहेत, शाळेचे विद्यार्थी मिळत नाही आहेत, ॲक्च्युली रिस्ट्रिक्शन्स खूप होते, मध्ये तर बंदच होतं. मग तो म्हणला की सर काहीतरी काम तुमच्याकडे हवं आहे. नॉर्मल स्टुडंट आहे, एक्स्ट्रॉर्डनरी नाही आहे, पण गेले 3-4 दिवस तो माझ्या इथं मुलांचे मॅथ्सचे डाऊट क्लिअर करतोय. मी त्याला ना ॲव्हरेज लेवलची मुलं दिलेत, त्याचं मॅथ्स बऱ्यापैकी चांगलं आहे, मुलं ॲव्हरेज लेवलचे आहेत, मुलं खुश की सर ते फार छान शिकवतो दादा. मग मी काय म्हणतोय, तुम्हाला प्रत्येकाला हे जमणार आहे. आपले हजारो सबस्क्रायबर असे आहेत की जे 100, 120, 140 सुद्धा क्रॉस करणार आहेत. बाळू तुमच्या ते टॅलेंट आहे, तुम्ही दुसऱ्यांना हेल्प करू शकता. हा, नाही आपल्याला एखादा क्लास सुरू करायचा, पण तुम्ही थोड्या थोड्या मुलांना तर गाईड करू शकताय ना. हा, पण ॲक्च्युली कसं असतं तुम्हाला मी तेही सांगतो. मगाशी मी जसं बोललो तसं एक छोटंसं उदाहरण सांगतोय बरं का, एक्झाम्पल देतोय मधूनच, की मगाशी मी कसं बोललो तुम्हाला की माझीच मुलं माझ्याकडे येत नाही आहेत, याचं रिझन सांगायचं आहे मला तुम्हाला. बघा, मी त्या पालकांना सांगतो की बघा त्या मुलाला 98% होते, 97 होते, त्याला JEE जमलं नाही, तो फिरून माझ्याकडे आलाय, तो CET करतोय. मग मला असं वाटायचं की एवढी मुलं माझ्याकडे येत आहेत, ही मुलं बघतायत 10वीची की ह्यांचे क्लासेस बाहेरचे आहेत, लाखो रुपये भरलेत त्यांनी पुण्यातल्या वेगवेगळ्या ट्युटोरियल्सला, कुठल्या कुठल्या क्लासेसला, 4-5 लाख तर आरामात प्रत्येकाच्या फी भरून पुन्हा माझ्याकडे आलेत, हे ती मुलं बघतायत. मग तरीही ती मुलं तोच क्लास का जॉईन करतायत? ओके, ह्याचं रिझन सांगतो. या पालकांना आणि मुलांना पण काय वाटतंय की त्याला जमलं नाही, त्यानं केलं नाही, पण मला जमेल JEE, मी करून दाखवतो. हां, दाखवा, काही हरकत नाही, पण प्रॉपर तुम्हाला गायडन्स मिळतोय का तिथं, का तिथं तुमचं मानसिक खच्चीकरण होतंय, हे तितकंच महत्त्वाचं आहे. हां, तुम्हाला अकॅडमीतून JEE सक्सेस मिळवायचं ना, तिथं तुम्ही टॉपमध्ये असाल तर तुमच्याकडे लक्ष दिलं जाईल. तशा ग्रेडिंग प्रत्येक अकॅडमीमध्ये ग्रेडिंग केलं जातं. ओके, म्हणजे समजा काही इचलकरंजी अकॅडमी असेल ना तर पुण्यातली असेल, दर महिन्याला टेस्ट होते, त्यातून सेपरेशन केलं जातं. जे टॉपर्स आहेत त्यांना टॉपची ब्रांच, नाही आहे ना टॉपर जावं तळात, असं असतं. ओके, मग हे त्या पालकांना नाही कळत, त्यांना वाटतं, त्यांना एक विश्वास असतो की होईल म्हणून. मग माझ्या पालकांना पण रिक्वेस्ट आहे, बरेचसे पालक व्हिडिओ बघतात, हा घ्या अकॅडमीला ॲडमिशन, JEEची तयारी करा. मी तुम्हाला कुणाला असं डिमोटिवेट कधी करणार नाही आहे, पण तुम्ही तुमचा विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स ट्रॅक करा. ओके, सतत क्लासेसला व्हिजिट द्या, कारण मला इथं विद्यार्थी आनंदी पाहिजे. बरं, आता परत जर आपल्या मुद्द्यावर येऊया आपण, की तुमच्याकडून मला अपेक्षा काय आहे, की तुम्ही या क्षेत्रात, हा तुम्ही करू शकता. हे MHT-CET साठी ना, हे पाठशाला कन्सेप्ट तुम्ही रन करू शकता. तुम्हाला मी देईन गायडन्स, आता रोहनला देतोय, बऱ्याच मुलांना देईन मी. हां, मुद्दा असा आहे, माझं ते स्वप्न आहे की तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळाला पाहिजे. ओके, तुमच्या प्रत्येकाच्या म्हणजे 11वी-12वीची वर्ष आयुष्यातली इतकी महत्त्वाची आहेत, इतकी महत्त्वाची आहेत. मग लाखो रुपये भरून पण, अरे ज्याला 4थीला स्कॉलरशिप आहे, 8वीला स्कॉलरशिप आहे, त्याच्यानंतर NTS होल्डर आहे, अशी मुलं जर त्रासात असतील तर बाकीच्याचा विचारच करायला नको. मग ह्या बाकीच्या सगळ्या मुलांसाठी आपण आहे. ओके, मी एकटा नाही करू शकत, मला माझी टीमच पाहिजे, लक्षात घ्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, गुरुकृपा म्हणतो ना आपण, तशीच आहे, लक्षात घ्या. म्हणजे बघा, माझे गुरु आहेत, मी जेव्हा त्यांना म्हटलं ना, नाही मी सातारा सोडून कुठं काय करणार नाहीये, बघा सातारा सोडून काहीही करणार नाहीये, मला बाहेर जाता येणार नाहीये. ओके, त्यांनी मला म्हणले तुमचे विचार मोठे करा, पूर्ण महाराष्ट्रात नाही जगात पोहोचायचं. ओके, मुद्दा मला सांगायचा महत्त्वाचा. मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही विचार तरी तयार करा, त्या क्वालिटीचे शिक्षक आपोआप तुमच्याकडे येतील, आणि त्या क्वालिटीचे शिक्षक मला तयार करायचे तुमच्यातून. माझं स्वप्न तुमच्याशी शेअर केलंय मी. आज काही CET बद्दल बोललो नाही, रिझल्ट बद्दल बोललो नाही, कुठल्या ब्रांच बद्दल बोललो नाही, पण जे बोलायचं होतं ते बोललो. ओके, ही जी कन्सेप्ट आहे ना, ही एक रिव्हॉल्युशन आहे. हां, आता 10 शहरात सुरू आहे ना, मी म्हटलं नाही, सरांचा प्लॅन आहे 100 शहरामध्ये. माझी इच्छा आहे हजारो शहरामध्ये सुरू, हजारो ब्रांचेस सुरू हव्यात. ओके, आणि या हजारो ब्रांचेसला लागणारे जे काही आहे ना फॅकल्टीज, ही तुमच्यातून आली पाहिजे.
कारण तुमच्या इतकं चांगलं मुलांना कोण शिकवू शकणार नाही. आता माझं तुम्हाला आवडतंय, बऱ्याच मुलांना आवडतं माझं, का माहितीये का? कारण मी अजून देखील ना काहीही विसरलेलो नाहीये 11th स्टँडर्ड मधलं, 12th स्टँडर्ड मधलं. मग कसा कॉलेजमध्ये माझा इन्सल्ट झाला शिक्षकाकडून किंवा कोचिंग क्लासेसमध्ये कशी हेटाळणी झाली, कसं मी मागच्या बेंचवर बसायला सुरुवात केली चांगला विद्यार्थी असून पण, कसं ते सर मॅडम दुर्लक्ष करायचे, ह्या सगळ्या गोष्टी मला अजून लक्षात आहेत. मग ही गोष्ट माझ्या क्लासमध्ये मी होऊन देणार नाहीये आणि माझी तुमच्याकडून पण तीच इच्छा आहे. ज्या अडचणी तुम्हाला आल्या होत्या ठेवा लक्षात, ओके, आणि एफर्ट्स घ्या. आता मी तुम्हाला सांगतो, कोचिंग करणं हे एक स्किल आहे, शिकवणं हे एक स्किल आहे, सगळ्यात नसणार आहे मला मान्य आहे, पण तुम्ही थोडीफार तर हेल्प करू शकताय ना, ओके, आणि त्यातून आवड निर्माण होऊ शकते, त्यातून चेंजेस होऊ शकतात. आता जगदळे सरांचंच उदाहरण देतो. स्टार्टला काहीही शिकवायला त्यांना येत नव्हतं, ओके, जबरदस्त टेन्शन, वर्गात एखाद दुसऱ्या जर मुली असल्या तर त्यांना म्हणजे जमतच नव्हतं, ओके. त्याच्यानंतर एखादा टॉपर असेल तर ते म्हणायचं सर त्याला दुसऱ्या बॅचमध्ये बसवा. हा, पण आता तसं नाहीये, सगळ्या टॉपर्सचे ते आवडतेच आहेतच. म्हणजे मुद्दा काय, चेंजेस होऊ शकतात आणि हे क्षेत्र ओपन आहे सगळ्यांसाठी. इथं तुम्ही बीएड आणि डीएडच केलं पाहिजे असं काही नाही आहे, ओके. मग जस्ट एक उदाहरण सांगतो, लक्षात घ्या. म्हणजे ठीक आहे, नको नाव घ्यायला, म्हणजे कराडमध्ये खूप अतिशय मोठा क्लास आहे, ओके. का तो फेमस झाला? कारण पुन्हा तेच रिझन की विद्यार्थी प्रिय आपण बनलो की यश हे मिळतच. लक्षात घ्या, भलेही तुमच्याकडं क्वालिफिकेशन IIT JEE नसलं तरी चालतंय, क्वालिफिकेशन इथं मॅटर करतच नाहीये. माझी अवस्था तुम्हाला बऱ्याच वेळा मी शेअर केलेलीच आहे, आता परत बोलायचं नाहीये, ओके. आता मग बघता बघता भरपूर बोलून झालं तुमच्याशी, ओके. माझं स्वप्न पण तुम्हाला सांगून झालंय. MHT-CET साठी तुम्ही काम करणार आहे, तुम्हाला लागणारा सगळा सपोर्ट मी प्रोव्हाइड करेन. करा विद्यार्थ्यांना मदत, पार्ट टाइम जॉब हाच करा ना. तुमचा अभ्यास करत करत 1-2 मुलांचा क्लास तुम्ही जर घेतला जिथं असेल तिथं, ओके, ऑलरेडी तुम्ही ब्रिलियंट आहे, तुमच्याकडे का नाही एखादा पालक विद्यार्थी पाठवणार, पर्सनल कोचिंग द्या, त्याच्या अभ्यासावर तुमचा अभ्यास करा, ओके. गरजू मुलांना मदत करा. शब्द काय आला इथं, गरजू, ओके. तो विद्यार्थी पण तसाच हवाय, त्याची काहीतरी धडपड हवी, हे पण तितकंच महत्वाचं आहे, ओके. मग आता करा प्रयत्न. संध्याकाळी डेरिव्हेटिव्हचं लेक्चर मिळेल 2022च्या बॅचसाठी. काल सुट्टी घेतली होती, रविवार सुट्टी असते, लक्षात घ्या, समजून घ्या. पण तुम्हाला रोज 8 वाजता संध्याकाळी लेक्चर नक्की मिळेल. IPLची मॅच असेल तर मॅच अगोदर बघा, पण नंतर लेक्चर बघा, बॅकलॉग ठेवू नका, ठीक आहे. ऑल द बेस्ट, धन्यवाद.